भवानीपेठ परिसरातही नागरिकांच्या घरात पाणी शिरलं. यामुळे भाजपचे राजू पाटील, बिपिन पाटील आणि शशी थोरात यांनी विविध भागांना भेटी देऊन मदत कार्यही केलं. रविवारी सोलापूर शहर परिसरात प्रचंड पाऊस झाला, यामुळे सर्वांची तारांबळ उडाली. रात्रीच्या वेळी अचानक पावसानं थैमान घातल्यामुळं नागरिकांची मोठी गैरसोय झाली, त्यांना मदत मिळण्यास उशीर झाला. महापालिकेची आपत्कालीन यंत्रणाही या पावसामुळं निष्फळ ठरली. भवानीपेठ परिसरातही नागरिकांच्या घरात पाणी शिरलं, यामुळं नागरिकांची त्रेधा तिरपट उडाली. नागरिक अक्षरशः हैराण झाले. यावेळी नगरसेवक सुरेश पाटील यांनी काही नागरिकांना तात्काळ आसरा देऊन मदत केली. तर इकडं भाजपचे राजू पाटील, बिपिन पाटील, शशी थोरात यांनी भवानीपेठ परिसरात भेटी देऊन महापालिकेची यंत्रणा कामाला लावली. तातडीनं JCB बोलावून ज्या ज्या ठिकाणी पाणी साठलं त्या त्या ठिकाणी JCBच्या सहाय्यानं पाण्याला वाट मोकळी करून दिली. याशिवाय नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवलं. या भागात लेंडकी नाला हा सर्वात मोठा आहे, यामुळं मोठा पाऊस पडल्यानंतर नागरिकांच्या घरात पाणी येतं. यामुळं कुठंही जीवितहानी होऊ नये यासाठी काळजी घेण्यात आली. अचानक तुफान पाऊस झाल्यानं गैरसोय झाली, मात्र तात्काळ नागरिकांना मदतकार्य केलं अशी माहिती राजू पाटील आणि बिपिन पाटील यांनी दिली.